नमस्कार मित्रांनो, मातोश्री गोट फार्मवरती तुमचं स्वागत आहे. मी तुमचा मित्र तुषार वाडे. हे बघा, आज एका बकरीने पिल्ले दिले आपल्या इथे. मी इथे बकरी चारायला आलो होतो आज सकाळी. तर समाधान नाही की बाबा बकरीने बच्चे देऊन दिले डायरेक्ट. हे बघा कशा प्रकारे पहिला पाठ आहे मित्रांनो. पहिल्या वेळेस बच्चे दिले हिने, गावराने आपली. आणि ज्याला हिला आपण शिरोई क्रॉस केला होता. शिरोई क्रॉस केला होता आपण ना, तर त्याच्यामुळे शिरोई क्रॉस आहे. पाठ दिले हिने. मग पहिल्यांदा राहायचे बघा किती सुंदर आणि असं एकदम मस्त कलर वगैरे दिले. तिची माय तुम्ही बघू शकता. याचा रिझल्ट आहे मित्रांनो. तो हा ब्रीडर आहे आपला. आणि बाकीची आपली शेणा. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? शेअर करा, लाईक करा. कसा आवडला ते पण सांगा कमेंटमध्ये मित्रांनो.